बाबा मी तुझ्याकडनं काही गिफ्ट वगैरे घेणार नाही हा. अगं नाही, उलट सगळ्यात जास्त आभार मी तुझे मानले पाहिजेत. अरे त्यामुळं माझ्याकडून एक छोटस गिफ्ट. एक मिनिट काय बघू दे मला. आशू हे बघ ना, मिनी शिवा वाटते, मिनी शिवा. अरे थँक्यू भारी यार, आवडलं ना. आणि आपल्या मैत्रीसाठी हे पत्र लिहिले. प्रिय शिवाताई, खरं तर ज्याचं कोणीच नसतं त्याचा देव असतो. आणि तू माझा देव आहेस शिवा. रक्ताच्या नात्यात रक्तासोबत जसं कर्तव्य, अधिकार, जबाबदारी येते, पण आपलं रक्ताचं नातं नाहीये. मैत्रीतून आपलं नातं तयार झालंय. आपल्या नात्यात तू कर्तव्य बजावलंस, जबाबदारी घेतलीस, आणि मी जिथे चुकलो तिथे माझा कान पकडण्याचा अधिकार तू चांगुलपणातून मिळवलास. शिवा ग, तू देवासारखी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीस, त्याबद्दल खरंच तुझे आभार. तू मला नेहमीच तुझ्या धाकट्या भावासारखं समजलंस. मला खरं तर मला माहित होतं की स्वप्न पडतात. तू मला स्वप्न बघायला शिकवलं ग, आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी ताकद दिलीस. शिवा, तू माझी आईसारखी काळजी घेतलीस आणि वडिलांसारखं मला खंबीर बनवलंस. माझी आई आणि बाप दोन्ही झालीस ग तू. त्यामुळं तुला माझा गर्व वाटेल असंच मी काम करून दाखवेन इथून पुढे. खरं तर मुलं नेहमी आपल्या आई बापाचं नाव उंचावतात, आणि हे नाव माझ्यासाठी नेहमी शिवाच असेल. आणि अख्ख्या जगाची काळजी घेणारी शिवा, प्लीज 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 तू स्वतःची काळजी घे. आय लव्ह यू शिवाताई. अडवलंस यार रॉकी. मी जेवढं करेन तेवढं कमीच आहे तुझ्यासाठी. अरे बाबा, हे खूप केलंस तू. थँक्यू वन्स अगेन.